भोळा महादेव भोळा महादेव भोळा हरी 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 हर महादेव भोळा ह्यो बाईक रडे आत खयलो सत्यानच केलाय कुर्ल्यात का गावाची ना काय रे भांड्या काय करतोय काय दिसना ना काय करतोय ता दिसता पण नक्की करतोय काय अरे घरी टाकतोय मुळात अरे पाऊस ना जोरात लागता काय सांगते तुका आणि होल कसलो गेलो माहिती तुका बघतोय मरान दे काय गावता ना गावला तर गावला काय ते बघू आहे ना गावला तर काही जरा टेन्शनच नाही माका वाटलं इतके दांडे घेऊन येले तो वय करतो तुका मेला तात दिसतला माझं अरे मायचा खोबला कोणता धापलं अरे मालवंगाच्या नाच चिकोर घेऊन येलोय नाही तर त्या भित्तला असता आणि म्हण माझ्या तुका या वाजला तर 6 वाजला हे आपला बरा काठी बरी घेतलं मला कुर्ल्यांच्या वाजना ती तुटात मरे माझ्या काठीची काळजी तू करू नको तशी ती तुटाची नाही समजला मा मी पण लायले असतंय रे काय रे ऐस रे ऐस पण माझ्याकडे ऐस नाही ना अरे तुका दिलं असतं पण माझ्याकडे एकच ऐसा ऐस नाही दिलंय तरी आता कुर्ले तरी दी नाही कुर्ल्या तू टेको तरी दी अरे आधी गावाने तरी मग तुका देतोय आसान दे रे आसान दे चल मी जातोय मग वेंगुर्ल्याक जाऊचा हा अरे जातोय खबर हा घरून जाऊया नाही नाही मग जरा वेंगुर्ल्याक जाऊचा जाऊन येते थांब रे अरे तू करे रे मी जाऊन येते चल जा चल्लो काय माय झोयो माय ते घराक जाता जाऊन बघते काय केले का मेलाच वाटतं जीवच जाणार नाही माझं करता काय नुसतं येता आणि जाता मेलाचं मन फाऱ्यार नाही घरी लायले आणतो भिरभिरलो अरे काय करता नुसतं येता जाता झाला काय याचा आता कडे चाललो परत बघूया जाऊन माहिती आहे चालला काय नुसतो येता जाता मला तो जीव काय लागणार ना गेलो मादी ह्या काही कुर्ली असा शिरा पडान जाऊन आजच्या सामाऱ्याचा भागताला गोविंद गोपाल हरी नारायण गोपाल हरी कोणतं तोंड बघले काय म्हणते दुसरी घरी खाते काय
छत्री कोणाची अंकेची असते नक्की वाटते. माझे कुर्ले माझे तोच नेणार नाही मा 100% तोच नेता कुर्ले वाटतं. माझं एक ना आता अक्कलच घडवू बघ ह्याची काय ह्याची गंमत करते माझं स्वतः धड न्यायचा पण पुरावा मागितलं छत्री घेऊन जाऊया. छत्री म्हणजे एक पुरावा कळत चला आणि मागं ह्या करतो ना काय गवतो काय करतो आता काय करतो ते बघ चिट्टान मारता तो बघ. आता तुझं गाव चालवतो बघ माय जेव्हा माका ह्या करता गंमत करतात. अजून योग नाही वाटत. काय लागला आता बघूया. काय लावून काय इलो गेलो काय लावणे सुटणार नाही मरे. माहिती आहे कुर्ल्या करतलो फटकी पडली होला तुझी असती माझी चूक पडली आमच्या व्हिडिओला लाईक करा कमेंट करा आणि पुढचा बोल कुर्ले सुरू आहे बोलतोय मरे. आमचा व्हिडिओ आहे ना तो शेअर करा आणि आमचं युट्यूब चॅनल आहे ना कॅज्युअल मालवणी तो सबस्क्राईब करा आणि घंटेचा सांगती हा आणि घंटा जर विसरा नका. रे गमची बाटली बघ कोणची पडली माझीच ती याची ती आमचं अनको काकडी चोर काजी चोर आणि आता कुरी असं काय नाही बघित काहीतरी रे. काहीतरी काय जर खोटा वाटतं ना तर आमच्या बाकीच्या पण व्हिडिओ बघा. हे आमचा पांडगो बरं आहे तसा एक